नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत का? आता चांगलीच थंडी चालू झाली. चला आपण थंडीत स्पेशल मेथीचे भजे बनवूया. हे मेथीचे भजे खाल्ले ना थंडीमध्ये खूप पौष्टिक आहेत आपल्या शरीराला. आता ह्या वाटीनी मी 2 वाट्या बेसन पीठ घेते. आता ही दुसरी वाटी बेसन पिठाची ओतूया. पाव वाटी मी या वाटीत बारीक रवा घेतलाय. आता हा रवा बेसन पिठात ओतू. ह्या वाटीत मी 2-3 हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात, ते याच्यामध्ये घालू. आता ह्या वाटीत काळे मिरे मी आबडधोबड कुटून घेतले. आता हे 1 चमचा काळे मिरे आहेत, हे पण याच्यात घालू. आता ह्या वाटीत 1 चमचा पांढरे तीळ घेतलेत, हे बी घालू. आणि तीळ आहेत ना थंडीमध्ये आपल्या शरीराला खूप पौष्टिक आहेत. आता ह्या वाटीत अख्खे धने घेतलेत, हे पण घालू याच्यात. आणि हे धने आहेत ना 1 चमचा आहेत. आता मी आहेत ना हे धने अख्खे घातलेत, तुम्हाला वाटलं तर ओबडधोबड कुटून घाला. आता ह्या वाटीत मी 2 चमचे साखर घेतली, ही पण याच्यात घालू. आता या साखरेमुळे ना हे भजे आहेत ना छान चवदार लागत आहेत, म्हणून साखर घालायची थोडी. आता या प्लेट मध्ये मी मीठ घेतलंय, हे पण घालू याच्यात. मी अर्धा छोटा चमचा खायचा सोडा घेतलाय, हे पण याच्यात घालू. आता याला कोरड्यात मिक्स करून घेऊ. आता थोडं थोडं पाणी घालून आपण भज्याचं पीठ मळून घेऊ. हे पीठ आहे ना लय पातळ नाही मळायचं, थोडं घट्टच मळायचं. त्याच्यामुळं पाणी ना बेतानीच घाला. बाळांनो, तुम्हाला ना माझा काळा मसाला आणि तरीची लाल मिरची घ्यायची असेल ना तर या नंबरवर व्हॉट्सअप करा. आणि मसाले आहेत ना माझ्या खर्चाने तुम्हाला घरपोच पाठवीन. आतापर्यंत आहे ना लय बाळांनी मसाले घेतले, त्यांना खूप आवडले. तुम्ही पण घ्या, तुम्हाला पण खूप आवडतील. तुम्हाला माझे मसाले कसे वाटले मला सांगायला विसरू नका बरं का. आता असंच घट्ट पीठ मळून घ्यायचं. आता मी अर्धी वाटी बारीक कापलेली कोथिंबीर घेतली, ही पण घालू याच्यात. मी 2 वाट्या बारीक कापून मेथी घेतली, ही पण याच्यात घालू. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यात खायचा सोडा घातलाय ना, मग आपले भजे आहेत ना असे जाळीदार मऊ लुसलुशीत होते. भजे तळायला मी कढईत तेल गरम करायला ठेवले आणि तेल पण गरम झाले. आता हे गरम तेल आहे ना याच्यात 2 पाळ्या घालू. आता याच्यात तेल घातलंय ना मग हे चांगलं चमच्याने मिक्स करून घेऊ. असं तेल का घालायचं? गरम तेल तर आपले भजे कुरकुरीत वरून बनते. आपलं तेल मध्यम गरम आहे. आता भजे तळायला सुरुवात करू. आणि असेच भजे सोडायचे बारीक बारीक. जेवढे बसते ना तेलात तेवढेच सोडायचे, लई गर्दी नाही करायची. तुम्हाला आता हे ना येडे वाकडे दिसत असते, पण आता हे तळले ना मग गोल होते चांगले. तेलही बी लई कडक गरम नाही करायचं, नाही तर भजे आहेत ना वरून लाल होते तर आत कच्चेच राहते. आता 1-2 मिनिटं यांना तळून घेऊन मग उलट पालट करू यायची. आता 1-2 मिनिटं झाले तर आपण यांना आहे ना हलवून घेऊ. आता या भज्यांना आहे ना मी मध्यम गॅसवर चांगले लाल रंगावर तळून घेते. या आपले भजे चांगले लाल रंगावर तळलेत. आता याला काढून घेऊ. आता आपल्या भज्यांचं सगळं तेल नितळलंय. आता आपण ताटात काढून घेऊ याला. आपले मेथीचे भजे किती छान तयार झालेत. आता हे राहिलेले भजे आहेत ना असे तळून घेऊ.
आणि हे भजे आहेत ना गरम गरम खाल्ले थंडीच्या दिवसात खूप भारी लागत आहेत. आता हे पण भजे तळून झालेत. आता यांना पण काढून घेऊ. बाळांनो, थंडीच्या दिवसात तुम्ही पण असे मेथीचे भजे बनवा आणि खा. आवडते तुम्हाला. मला आहे ना एक भज मी तोडून दाखवते. पहा किती लुसलुशीत, पहा किती लुसलुशीत आणि जाळीदार झालंय. पहा ना, आता वरून बी पहा किती कुरकुरीत झालेत. तुम्हाला माझे भजे आवडले असते ना तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका बरं का. हसा खेळा खूप खूप मज्जा करा आणि थंडीचे आहेत ना आजीबाईची मेथीचे भजे बनवून खा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.